नमस्कार. या माझ्या आईच्या कविता तिने लिहिलेल्या. आईने साधारणपणे तिच्या वयाच्या 60-65व्या वर्षापासून कविता लिहायला सुरुवात केली आणि आज तिचं वय 85च्या पुढे आहे. या गेल्या 20 वर्षामध्ये तिने 300-350 पेक्षाही जास्तच कविता लिहिल्या असतील. त्यातल्या या काही जेमतेम 10 ते 15. केवळ तिला ज्या आठवल्या, तिला ज्या पाठ होत्या, तिच्या आवडीच्या अशा या काही कविता. तशा तिच्या आवडीच्या अजून खूप कविता आहेत, पण आता ती कंटाळा करते, त्याच्यामुळे त्या पुढे मागे कधीतरी रेकॉर्ड करण्याचा योग येईल अशी आशा करतो. तिचं माहेर धुळं, तिची नातवंड आणि आता पतवंड, बऱ्याच मैत्रिणी हे तिचे खास विषय आणि यातले काही या कवितांमध्ये दिसतात. जास्त वेळ घेत नाही, आपण डायरेक्टली या कवितांकडेच वळू. जय देव श्री सद्गुरुनाथा, आरती ओवाळू तुझ माधवनाथा. जय देव कोकोबनी हे पुष्प जन्मले, पुण्यपतनी विकसित झाले. संसार यात्रा केली सद्भावे, पत्नी सरला सात्विक शोभे. कमलपत्रासम येई अलिप्तता, जय आरती ओवाळू तुझ माधवनाथा. जय देव ज्ञानेश्वरीचे नित्य प्रवचन, रामकृष्ण शिव नित्य पूजन. ध्यान सोहमचा अखंड ध्यास, ध्यान सोहमचा अखंड ध्यास. परमार्थ ओढीची तुझ लागे आस, संसारी राहुनी येई साधक सुचिता. संसारी राहुनी येई साधक सुचिता. आरती ओवाळू तुझ माधवनाथा. जय देव स्वरूप माधव मणिकांचन योग, जुळणी आला हा पूर्वसंचित. ज्ञानेश माऊलीची झाली कृपावृष्टी, अर्ध्वयुहोशी नाथ संप्रदायी. नराचा ऐसा नारायण होता, आरती ओवाळू तुझ माधवनाथा. जय देव विवेक वैराग्य ज्ञान व भक्ती, सद्गुरुपदी झाली नियुक्ती. मितूपणाची झाली समाप्ती, स्वरूपबोधाचा मार्ग तू दाबी. साधक तव पदी लीन होता, किंवा पुष्पांजली तव पदी लीन होता. आरती ओवाळू तुझ माधवनाथा. जय देव आणि या कवितेचं वैशिष्ट्य म्हणजे इथून मी कविता करायला सुरुवात केली, ते त्याच्यात रेकॉर्ड कर. देवा तुझे किती सुंदर आहे रूप, देवा तुझे किती सुंदर आहे रूप. कुशीत माझ्या झोपलेले, जागे झाल्यावर महाभयंकर. रडून गोंधळ घाली तसे, वेणीफणी अंघोळ पायी बुट मोजे. शाळेची तयारी झाले मी हुश्य, शाळेत जाताना टाटा बाय बाय करते. सुने सुने वाटत असे. शाळेतून आल्यावर पुन्हा तुझं दंगा, बॅग बुट मोजे कोपऱ्यात भिरकावते. खाऊ खेळणी देऊन सांजवता लावून मऊ दूध भातात भरविते. गळ्यात पडते रेशीम मिठी, रातसमयी हट्ट ती करते. आजीच्या कुशीत गाढ झोपी जाते. प्रसन्न तिचे मुख, गाली हस गोड. देवा तुझे बालरूप नित्य दिन रात्र पाहत असतो ना. तो माहितीये का, लहान मुलांचा अगदी आवडता मित्र, अगदी सखा त्यांचा. तो कसं त्याच्याशिवाय तिला तर करमतच नाही, त्या छोटीला करमतच नाही. बघा ती रोज रात्री झोपताना चंदूमामाशी गप्पा मारायच्या आणि मग झोपायचं. एक दिवस काय होतं की चंदूमामा तिला दिसतच नाही. मग ती आईला म्हणते, आई आज आकाशात चंद्र नाही आला, बरं नाही का ग त्याला, का तो रागावला. निळ्या अंगणी किती त्याला मैत्रिणी, तरीही चांदोबा बघे माझ्याकडे हसनी. खाऊ खेळणी मित्र मला, तरीही चंदू मामा हवा. सांग ना ग आई त्याला, जाऊ नको कुठे गावा. चंदू मामा गेला असेल त्याच्या मामाकडे, हट्ट नको करू आता झोपी जागडे. चंद्र आला परतुनी, हसे डगा अडुनी. बघ कशी गंमत केली म्हणे टाळ्या पिटुनी. चंदू मामा तुझ्याशिवाय मला चैन पडत नाही. तुझी माझी तळपणारा सूर्य देखील असतो आकाशात, तो सुद्धा सगळ्यांना खूप आवडतो बरं का. हा एक छोटा मुलगा आहे ना, त्या सूर्य इतका आवडतो, त्याचा तो अगदी जानी दोस्त आहे.
तो म्हणतो सूर्याला, नित्य पहाटे बालरवी येतो मजसी भेटाया, नेम त्याचा कधी न चुकतो वक्तशीर मोठा. लाल गुलाबी सुंदर घरान वरती छप्पर निळसर, क्षणाक्षणाला रंग बदलते आहे का तो जादूगर. किलबिल चिवचिव पाखरांची प्रकाश सगळीकडे पसरतो, गाव सारे जागे होते जो तो कामाला लागतो. भर दुपारी माध्यांनी माझ्यावरी चिडतो भारी, खेळाय असे मी येत नाही म्हणूनच रागावते स्वारी. रोज दुपारी शाळा असते ठाऊक नाही काय याला, या बेट्याची गंमत आहे शाळा बिळा नाही याला. संध्याकाळी उन्हे उतरता राग त्याचा पळून जातो, हळूच फुंकर घालून मजला खेळाय अशी बोलावितो. खेळ संपता निघून जातो, उशीर होईल जातो घरा. चंदू मामा आत्ता येईल, गाणी गोष्टी तुम्ही करा. आज्ञाधारक बक्तशीर आहे मोठा हुशार, थोडासा जरी रागीट असला आवडतो मजला फार. पण अशी ही चिमुकली मुलं प्रत्येकच घरात असतात असं नाही. ही वृद्धाश्रमातली आजी आहे ना, हिच्याजवळ नातवंडच नाही आहेत, कोणीच नाही. ती मुलगी पण नाही छोटी आणि तो मुलगा पण नाही. तिला खूप वाईट वाटतं. सगळं चांगलं चाललेलं असतं, पण आपली नात आपल्याला दिसत नाही याचा तिला खूप त्रास होतो. वृद्धाश्रमात एक दिवस ती अशी खिडकीपाशी बसलेली असते आणि मग ती म्हणते, खिडकीमधून मला दिसतो निसर्ग सारा मोकळा. खिडकीमधून मला दिसतो निसर्ग सारा मोकळा, पाने फुले फळे पक्षी रंग आकाशाचा निळा. धावणाऱ्या रस्त्यामधून लुटुलुटू चालती सान पाऊले, बोट आजीचे घट्ट धरुनी भिरभिरती नयनांची पाखरे. उरात होते कालवा कालव, कसे सावरू थरथरणारे मन. सखे सोबती अवती भवती, तरीही रिक्त इथे अशी मी. डबडबलेल्या डोळ्या पुढती दिसती हलणारी बोटे, डबडबलेल्या डोळ्या पुढती दिसती हलणारी बोटे. एक मोठे एक छोटे आणि एक माझे वांझोटे. काय होतं, ही मुलं ना त्यांच्या मनाप्रमाणे नाही केलं, खूप दंगामस्ती त्रास दिला की आई एक हलकासा रपाटा मारते. पण मग आईने मारलं, मग त्यांचा अगदी म्हणजे खूप त्यांना त्याचा राग येतो की आई कशी आपल्याला रागवली, आई तर फक्त लाड करते. म्हणून तो रुसून बसतो मुलगा आणि मग आई त्याला विनवते तरी तो काही येत नाही. मग आई त्याला म्हणते, अरे बाळा, मोठे मोठे डोळे करूनी बघतोस का माझ्याकडे, मोठे मोठे डोळे करूनी बघतोस का माझ्याकडे. सांग राजसा काय जाहले, सांग माझे काय चुकले. दंगा मस्ती खोड्या करीतो, सख्यासोबत त्यांना सतवितो. विविध प्रकारे हट्ट करूनी सळो की पळो करूनी सोडतो. म्हणून थोडी रागे भरली, हलकी चापट तुवा मारली. व्रात्यपणात व कमी करण्या, लाडकोड पुरवणी बिघडवले मी तुला. बोल लाविती सगळे मजला, ठाऊक नाही तुला. ये रे बाळा आई जवळी, किती समजावू तुला. लटका रुसवा सोड दे शकुला, धावत आई पाशी आला. चार नयनांमधून ते धवा, झरझर झरझर लाड केले. कोणी किती खाऊ दिला, लाड केले तरी छोट्यांचं कसं असतं, आईने केलेल्या खाऊमध्ये त्यांना खरं प्रेम मिळतं. आणि त्या आता हे छोटंसं चिमण पाखरू आहे, पहा चिमण पाखरू कसं आहे ते. झाडाच्या फांदीवरी डौलात बसले एक पाखरू कुणी, वारा देई झोके त्यासी जवळ नवती माय पक्षिणी. कुण्या चित्रकाराचा कुंचला फिरला त्याच्या पंखांवरती, का विविध रंगी इंद्रधनू अवतरले फांदीवरती. रंगीत सुंदर खेळणी नवती खेळाया त्याच्या जवळी, हिरवी पिवळी पाने घेऊन करीत होता खेळी. झाडावरून टपटप गळाली गोड मधुर फळे, भूक लागली या चिमण्यासी झाडाला का कळे. दाणे घेऊन माय परतली पिल्लाच्या ओढीने, चोचीमध्ये घास देऊन हळूच त्यासी भरविले. सुखावला तो जीव चिमुकला, प्रेमे विलगे आईसी. खाऊ खेळणी झोके सारे क्षणात गेला विसरून, शकुंत झाले त्याच्यासाठी खाऊ खेळणी अन झोके. आईच्या घासामध्ये आहे सुदाम्याचे पोहे. विविध रंगी विविध ढंगी दिव्यांनी घर हे माझे झगमगते, प्रवेशद्वारापासून आरास दिव्यांची सुरू होते.
लहान मोठे नक्षीदार अन इंद्रधनुषी रंगांचे डोळे दिपून जाती इतुके प्रकाशाचे साम्राज्य पसरे. सुंदर लोलक ऋणझुणती जणू पैंजण बाळाचे, सुंदर लोलक ऋणझुणती जणू पैंजण बाळाचे. काच महाल का राजमहाल हा संभ्रम मनासी पडे. कलात्मतेचे रसिकतेचे कौतुक किती करावे, आनंदाचे उत्साहाचे तारुण्य अवतरते. मोहमयी या दुनियेमधुनी पाय वळती देवघराकडे, मांगल्याचा पावित्र्याचा सुगंध दरवळे चोहीकडे. मांगल्याचा पावित्र्याचा सुगंध दरवळे चोहीकडे. लखलखीत समयी मधुनी ज्योत दिव्याची हळुवारपणे तेवत असते. लखलखीत समयी मधुनी ज्योत दिव्याची हळुवारपणे तेवत असते. अन गहिवरलेल्या मनात माझ्या वत्सल मूर्ती तुझी तरळत असते, तरळत असते. एक साधी कविता, पण नकळत जीवन म्हणजे काय हे ती कविता सांगून गेली आहे असं मला तरी म्हणजे वाटतं. बघा हां, घरंगळून जाती क्षणसुखाचे, घरंगळून जाती क्षणसुखाचे. हातामध्ये काही न उरते, पकडू जाता निष्ठून जाती रिते सावट मना भोवती. आनंद लाटा लहरती या खिडकी उंबरठ्याशी अडखळती का. आनंद लाटा लहरती या उंबरठ्याशी अडखळती का. गार झुळक सुखद वाऱ्याची खिडकीमधून आत न येई. आले आले असे वाटते तोवर सुख हे निघून जाते. माझ्याशी लपंडाव खेळते, शोधू जाता नच गवसते, शोधू जाता नच सापडते. लपंडाव हा संपेल कधी, नाही नाही कधीच नाही. तुझवर त्याचे प्रेम भारी, तुझ्या सवे जाईल तो दिगंतरी. आयुष्याचा घडा पालथा तो उपडा करावा ही जाण जाला. आयुष्याचा घडा पालथा तो उपडा करावा ही जाण जाला. त्यात जे भरेल ते जीवन असेल. लग्न झालेलं एक जोडपं आहे, नुकतंच लग्न झालं, अगदी ताजं ताजं. आणि संसार कसा तो फक्त दोघांचा, राजा राणीचा संसार. पहा त्या संसारातील दोघं एकमेकांवर कशी प्रेमाने कुरघोडी करतात ते आता बघा तुम्ही. दोघंही लबाड आणि मिस्किल आहेत. राणी आणि राजा असा संसार आहे. त्यात राणी म्हणते राजाला, नवीन जीवन नवीन सारे नवीन आणि ताजे. नवीन जीवन नवीन सारे नवीन आणि ताजे. संसारी मी राणी तुमची तुम्हीच माझे राजे. संसारी मी राणी तुमची तुम्हीच माझे राजे. संसाराच्या राज्यामध्ये मी सांगायचे तुम्ही ऐकायचे. संसाराच्या राज्यामध्ये मी सांगायचे तुम्ही ऐकायचे. भांडण तंटा होणार नाही, भांडण तंटा होणार नाही. पटते ना हे तुम्हा सगळे, पटते ना हे तुम्हा सगळे. गॅस कुकर ओव्हन आणि शिकून घ्या हो मिक्सर. गॅस कुकर ओव्हन आणि शिकून घ्या हो मिक्सर. घरटी फक्त आपण दोघे कुणानं काही न कळणार. घरटी फक्त आपण दोघे कुणानं काही कळणार. मंडईतून कांदे बटाटे घेऊन या हो तुम्ही. मंडईतून कांदे बटाटे घेऊन या हो तुम्ही. खमंग भजी तयार करून घालीन तुमच्या मुखी. खमंग भजी तयार करून घालीन तुमच्या मुखी. चहा नाश्ता देईन तुम्हा, चहा नाश्ता देईन तुम्हा. लंच घ्या तुम्ही बाहेर. चहा नाश्ता देईन तुम्हा, लंच घ्या तुम्ही बाहेर. नाराज ऐसे होऊ नका गडे, डिनरला येईन बरोबर. नाराज ऐसे होऊ नका गडे, डिनरला येईन बरोबर. घेऊन या हो माझ्यासाठी सुंदरसा कुडता आणि चुडीदार. घेऊन या हो माझ्यासाठी सुंदरसा कुडता आणि चुडीदार. आवडते ना प्रिया तुम्हाची तुम्हीच माझे सरदार. आवडते ना प्रिया तुमची तुम्हीच माझे सरदार. अरे राजा तोही तिच्या इतकाच मिस्किल आणि लबाडाणी आहे. पहा तुम्ही, संसाराच्या राज्यामध्ये तू राणी आणि मी राजा. संसाराच्या राज्यामध्ये तू राणी आणि मी राजा. तुझी आहे मजा राणी देऊ नको गो मला सजा. तुझी आहे मजा राणी देऊ नको गो मला सजा. संसाराच्या राज्यामध्ये तू सांगायचे मी ऐकायचे, एकदम कबूल मला सखये. संसाराच्या राज्यामध्ये तू सांगायचे मी ऐकायचे, एकदम कबूल मला सखये. हा गुलाम तुझा बंदा जेलर होऊ नको बडे. हा गुलाम तुझा बंदा जेलर होऊ नको बडे. किचनमधली आयुधे सारी मी जवळ करावी असा तुझा प्रेमाचा सल्ला. किचनमधली आयुधे सारी मी जवळ करावी असा तुझा प्रेमाचा सल्ला.
प्राणप्रिये हृदयेश्वरी फक्त तुलाच जवळी घ्यावे असे वाटते मला. प्राणप्रिये हृदयेश्वरी फक्त तुलाच जवळी घ्यावे असे वाटते मला. खमंग भजी तयार करूनी खिलवणार तू मला. खमंग भजी तयार करूनी खिलवणार तू मला. इतर पदार्थांचे काय राणी बोलावू का आईला. त्याला तितक्या टाळ्या नशा पटल्या. इतर पदार्थांचे काय राणी बोलावू का आईला. चहा नाश्ता मिळणार रोज चैन आहे राजाची. चहा नाश्ता मिळणार रोज चैन आहे या राजाची. डिनरला बरोबर येईन म्हणतेस शिकवण तुला ही कोणी दिलेली. डिनरला बरोबर येईन म्हणतेस शिकवण ही गो कोणाची. आणि न ग आणि न प्रिये तुझ्यासाठी सुंदरसा कुडता आणि चुडीदार. आणि न ग आणि न प्रिये तुझ्यासाठी सुंदरसा कुडता आणि चुडीदार. शॉपिंगलाही कटकट संगे नाही. किती भाग्यवान हा सरदार. तरी असे गाणे मराठी पिक्चर केली ती की काळी माती काळी माती हिरवरान आणि भरलेला शिवार ताज्या ताज्या कणसांचा भुईला या भार. ते एक दिवस मी अशी मंडईत जात होते ते सगळे फळं दिसली मला वेगवेगळ्या रंगाची लाल पिवळी काही हिरवी अशी वेगळी फळं दिसली आणि त्याच्या तिथे ठसक्यात बसलेली ती भाजीवाली दिसली आपल्या इथूनच असं वळाल्यावर. आणि त्याच्यावरनं मला ही कविता सुचली तर मी कविता केली. विडंबन काव्य आहे म्हणजे हे. काळी द्राक्ष आणि त्याच्यात हे मध्ये डिपाडी डिपाडी ढिंग डिपाडी डिपाडी ढिंग. काळी द्राक्ष हिरवी द्राक्ष पिवळी पपई. काळी द्राक्ष हिरवी द्राक्ष पिवळी पपई. चिकू केळी मोसंबीही आले घाई घाई. चिकू केळी मोसंबीही आले घाई घाई. फळांच्या या दुनियेत लालचंद्री सफरचंद. फळांच्या या दुनियेत लालचंद्री सफरचंद. फळं गोड अगं त्याच्याहूनही फळंवाली गोड. फळं गोड त्याच्याहूनही फळंवाली गोड. मग ती म्हणते घोटाळू नको इथे उघडू का त्वाण. घोटाळू नको इथे उघडू का त्वाण. अरे मेल्या माझ्याकडे बघतोस काय. अरे मेल्या माझ्याकडे बघतोस काय. डिपाडी डिपाडी ढिंग ढिंग डिपाडी डिपाडी ढिंग. फळांच्या या टोपल्यांची सुरेख आरास. फळांच्या या टोपल्यांची सुरेख आरास. तूही शोभते सग चैत्र गौरी सम. तूही शोभते सग चैत्र गौरी सम. नभातले सप्तरंग उतरले बाजारात. नभातले सप्तरंग उतरले बाजारात. रंग बघू फळं बघू का तुझ्याकडे बघू ग. रंग बघू फळं बघू का तुझ्याकडे बघू ग. मग ती म्हणते भर बाजारात तुझी शोभा करू काय. भर बाजारात तुझी शोभा करू काय. तर तो म्हणतो नको नको शोभाबाई नको नको शोभाबाई फळं दे ग मला माय. नको नको शोभाबाई फळं दे ग मला माय. डिपाडी डिपाडी ढिंग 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 डिपाडी डिपाडी ढिंग. छान आहे ना. माझी अगदी आवडती कविता आहे. माधुरी दीक्षित. दीक्षितांची माधुरी. दीक्षितांची माधुरी नव्हे सगळ्यांचीच माधुरी. नव्हे सर्वांचीच माधुरी. तिच्या सौंदर्यात माधुरी. तिच्या अभिनयात माधुरी. तिच्या नृत्यात माधुरी. तिच्या हसण्यात माधुरी. माधुरी नाव बहाल करूनच विधात्याने तिला पृथ्वी तलावर पाठवले. माधुरी नाव बहाल करूनच विधात्याने तिला पृथ्वी तलावर पाठवले. भूमातेच्या कुशीत भारती जन्माला आली. भूमातेच्या कुशीत भारती जन्माला आली. अभिनेत्रीचे ग्लॅमर आहे. अभिनेत्रीचे ग्लॅमर आहे तरीही ती आमच्यातील आहे. तरीही ती आमच्यातील आहे. कधी अल्लड युवती कधी सात्विक कामिनी. कधी सात्विक कामिनी तर कधी रणरागिणी. शृंगार रसाच्या राजाची आहे ती पट्टराणी. रजत पटावर झळकते ही विद्युलता. रजत पटावर झळकते ही विद्युलता. सवय घेऊन चंद्राची शीतलता आणि प्रसन्नता. एखाद्या जगज्जेत्याप्रमाणे चंदेरी दुनियेवर स्वार होऊन आली. एखाद्या जगज्जेत्याप्रमाणे चंदेरी दुनियेवर स्वार होऊन आली आणि बघता बघता लाखो दिलांची धडकन बनली. बघता बघता लाखो दिलांची धडकन बनली. अभिनयाची विविध रूपं अशी काही साकारली. अभिनयाची विविध रूपं अशी काही साकारली की अभिनयाला सहजतेची मखमली शार मिळाली. की अभिनयाला सहजतेची मखमली शार मिळाली. आबालवृद्धांच्या मनात हिने एक घर केलं. आबालवृद्धांच्या मनात हिने घर केलं. हिच्यासाठी सारं विश्वच एक घर होऊन गेलं. त्याने ही तर मुलीची ऐकताना तुम्हाला कळेल की या कवितेत काय खोच आहे ती मी सांगत बसत नाही. कविता ऐकता ऐकता तुम्हाला ती कळेल. नकट्या नाकावर रागच फार. नकट्या नाकावर रागच फार. कोपऱ्यात जाऊन बसलंय पार. कोपऱ्यात जाऊन बसलंय पार. आता काय बिनसलं कोणीतरी विचारलं.
सगळ्यांनी केली मनधरणी, केली खुशमस्करी. नाकेली आहे, चाफेकळी आहे, सरळ आहे, तरतरीत आहे, शिवरायांसारखे धारदार आहे. तर कोणी बसकं नाक, पोपट नाक आहे, फेंद्र आहे. एक वात्रट पोरगं म्हणालं, एक वात्रट टोकरं म्हणालं, नाकावर टिचून म्हणालं की आता मात्र फार लागलं बरं का नाकाला. नाकाला झोंबू लागलं सगळं. नाक एकदम बोलू लागलं. नथ म्हणजे माझीच मक्तेदारी. मी आणि नथ नथ म्हणजे माझीच मक्तेदारी. मी आणि नथ अर्धनारी नटेश्वरासारखी. मी आणि नथ अर्धनारी नटेश्वरासारखी. कानाने चोरली, साखळीच्या पदकाने चोरली, बिंदीने चोरली, पायातल्या जोडप्याने पण चोरली, जोडव्याने पण चोरली, साडीचा ब्रूज त्यानेही चोरली. माझ्या हक्कावर आणली गदा. सगळे हसले खदखदा. बदलला आहे जमाना. प्रत्येक गोष्टीत नाक खुपसू नका. कांदे तर मुळीच सोलू नका. बाहेर येईल पाणी, होईल तुमचीच फजिती. नाकी न वेतील. आहे तिथेच राहून जा. उंचावत जा. माणसाची नि देशाची शान आहे तुमच्या हातात नव्हे, तुमच्या नाकात. ईशान रे ईशान, तू आहेस कसा? आईसारखा का बाबांसारखा का मऊ गाठोड्यासारखा तुझं गोड लढिवाळ मधाळ हसू. आकाशाचा चंद्र कवेत आला जणू. गोपींमध्ये रमणाऱ्या कन्हैयाचा हसू. की चांदण्यात खेळणाऱ्या श्रीरामाचं हसू. का चांदण्यात खेळणाऱ्या श्रीरामाचं हसू. तुझं हसरं रुपडं पाहणं आमच्यासाठी विश्वरूप दर्शन. हसऱ्या चेहऱ्यावरील खळी पाहून जीव जातो वेडावून. धडकन गिरकी घेऊन घेतलं तुला कवेत. ओरडा ज्यांना करायचा आहे त्यांना ओरडा करू देत. असाच हसत खेळत राहा. शुक्लेंदुवत वाढत जा. तू आहेस घराची शोभा. कविता वाचा, पहा तुमचे डोळे नक्की ओलावतील. कविता ऐका तुम्ही. वाऱ्यावरती उडून जातो जीर्णशीर्ण पाचोळा. आसमंती विरून जातो सुतकन त्याचे कोणा. एकेकाळी तोही होता रसरशीत अन हिरवा. थंड सावली अन निवारा देई पांथस्थांना. देवावरती फुले वाहिली निर्मल त्याचे भाग्य कपाळी. सर्वांसाठी उभा एकटा त्याचा पाचोळा झाला. कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालं ना बाबांचं, तेव्हा केली होती. आणि त्यावेळेला कसं व्हायचं की यांना अजिबात दिसत नव्हतं. रस्त्यात जाताना हात धरून त्यांना घेऊन जावं लागायचं, रस्ता ओलांडताना विशेषतः. आणखीन त्यावेळेला असं होतं की टी व्ही बघायचं नाही, अमकं करायचं नाही, डॉक्टर लोक असं सांगायचे. अशा त्या कंडिशनमध्ये त्यांचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालं. करतो का तू रेकॉर्डिंग? यांचं डोळ्याचं ऑपरेशन झाल्यावर डोळे हे हट्टीगडे गॉगल वाचून अडे. अंधाराचे साम्राज्य पसरे. हिरो म्हणून हिणविती सारे. हिच्या नजर कैदेत सुटकेची वाट पाहत. नाही टीव्हीची साथ संगत. वाचनाची ही तीच गत. हिंडण्या फिरण्यावरती बंधन आले. गुळाचा गणपती मजला केले. दुर्दैवाचे मजभोवती फेरे. परी नाही त्यातही आनंदाचा किरण दिसे. नका कळवळू रे माझ्यासाठी. हिचा हात असतो सदैव माझ्या हाती. लग्नात धरलेला हात तिचा आला माझ्या हाती असा पुन्हा. का अनिर्धला आवडली होती कविता तोंडला. देवा तुझे किती सुंदर आहे रूप. कुशीत माझ्या झोपलेले. जागे झाल्यावर महाभयंकर रडून गोंधळ घालीत असे. वेणी फणी अंघोळ पायी बुट मोजे. शाळेची तयारी झाले मी हुश्य. शाळेत जाताना टाटा बाय बाय करते. सुने वाटत असे. शाळेतून आल्यावर पुन्हा तुझं दंगा. बॅग बुट मोजे कोपऱ्यात भिरकावते. खाऊ खेळणी देऊन सांजवता लावून
मऊ दूध भातात भरविते, गळ्यात पडते रेशीम मिठी. रातसमयी हट्ट ती करते, आजीच्या कुशीत गाढ झोपी जाते. प्रसन्न तिचे मुख, गाली हसू गोड, देवा तुझे बालरूप नित्य दिनरात पाहते. हं? हौस तुझी पुरविली सगळी, दिले तुझला मागितले ते. हौस तुझी पुरविली सगळी, दिले तुझला मागितले ते. या आईचे हृदय बोलते, सदैव तू गे सुखी असावे. सुखशांतीच्या चाकावरती घर हे माझे गरगर फिरते. उणे नाही दुसरे तिसरे, फक्त तुझी उणीव भासते. बालपणीचा चित्रपट संसाराचा सारीपाट मांडिला, संसाराचा सारीपाट मांडिला, आणि दोघींचा देह विभक्तला. तार मनाची तुझी नि माझी, परी अखंडित आत्म्य असमती. लहानपणी बालपणीचा चित्रपट तुझा गे, सदैव डोळ्या पुढती विराजे. एक मोर पिस अलगद येते, आणि माझी नमी राहते. सर्व काही कळते वळते, रहाट गाडगे चालू असते. मम हृदयाच्या तबकामध्ये तुझे निरांजन तेवत असते, तुझे निरांजन तेवत असते. अयोध्यापुरी श्रीराम प्रगटला, अयोध्यापुरी श्रीराम प्रगटला. बेत ठरला जायचे दर्शनाला. परी ओढ घराची का मागे खेचते मनाला, परी ओढ घराची का मागे खेचते मनाला. जावे वाटे पोरीच्या भेटीला, जावे वाटे पोरीच्या भेटीला. नयना पुढती सतेज सावळा श्रीराम अयोध्यानंदन, नयना पुढती सतेज सावळा श्रीराम अयोध्यानंदन. हळूच मागावून डोकावते कोण, विसील चेहरा खट्याळ डोळे, कुरळ्या बटा सावरीत. मन अधीर कंठात प्राण पाहिला म्या, मन अधीर कंठात प्राण पाहिला म्या. अयोध्यावासी डबडबलेल्या डोळ्या पुढती. तोच दिसे धिटुकली चिमुकली नाचरी, तोच दिसे धिटुकली चिमुकली नाचरी. क्षणात सावळा क्षणात गोरी गोरी, खुदकन हसते द्वाड. क्षणात श्रीराम क्षणात चिमुकली, नजरबंदी होय, अन अश्रूंच्या थेंबात दिसे जादुई प्रतिबिंब. आई झाले आजी झाले तरीही मनातील आई जात नाही, आई झाले आजी झाले तरीही मनातील आई जात नाही. सय तिची आल्याशिवाय सांज माझी सरत नाही, सय तिची आल्याशिवाय सांज माझी सरत नाही. भला मोठा आमचा घोटाळा, भला मोठा आमचा घोटाळा. आईच्या पाठी कामाचा रगाडा, आईच्या पाठी कामाचा रगाडा. तरीही शाळेतून आल्यावर आईचा चंद्र दिसायला हवा, तरीही शाळेतून घरी आल्यावर आईचा चंद्र दिसायला हवा. चापट पोळी धम्मक लाडू तसाच मिळतो बेसनाचा लाडू, चापट पोळी धम्मक लाडू तसाच मिळतो बेसनाचा लाडू. बेसन लाडू देवधर्म ओवळे सोवळे, देवधर्म सोवळे ओवळे माझ्यासाठी नियम वेगळे, देवधर्म सोवळे ओवळे माझ्यासाठी नियम वेगळे. वैभवाला भुलली नाही, संकटाला घाबरली नाही. कठीण काळ समोर आला, हार तिने मानली नाही, हार तिने मानली नाही. बाबांसह ती लक्ष्मीच भासायची, बाबांसह ती लक्ष्मीच भासायची. बाबांशिवाय ती वनवासी सीता भासायची. तशीच सात्विक, तशीच सोज्वळ, तशीच सुंदर, तशीच पवित्र. ताकातून काढलेल्या लोण्यासारखी, ताकातून काढलेल्या लोण्यासारखी मऊ आणि निर्मळ, मऊ आणि निर्मळ. ती फक्त माझी आई नव्हती, ती फक्त आम्हा भावंडांची आई नव्हती, ती फक्त माझी आई नव्हती, ती फक्त आम्हा भावंडांची आई नव्हती. ती आई होती आल्या गेल्याची सगळ्यांची, ती एक माऊली होती. माहेर माझं धुळ्याचं, माहेर माझं धुळ्याचं 5व्या गल्लीतलं, माहेर माझं धुळ्याचं 5व्या गल्लीतलं. मनात रुतून बसलं, मनात रुतून बसलं. जायची वेळ आली तरी मनातून नाही हललं, जायची वेळ आली तरी मनातून नाही हललं. घर साधं सुधं भलं मोठं 3 मजली, घर साधं सुधं भलं मोठं 3 मजली. घराचं झालं एक राज्य, होतं ते सगळ्यांसाठी, घराचं झालं एक राज्य, होतं ते सगळ्यांसाठी. दालनं घरातली मोजायची कशी, दालनं घरातली मोजायची कशी. अंबाबाईच्या देवळातल्या खांबांची मोजदाद कुणाला कधी जमली, अंबाबाईच्या देवळातल्या खांबांची मोजदाद कुणाला कधी जमली. सख्खे चुलते आते मामे आणि इतर, सख्खे चुलते आते मामे आणि इतर, जवळचे दूरचे आश्रयहीन असलेले, जवळचे दूरचे आश्रयहीन असलेले, सगळेच आमचे सगळे सोयरे,
सगळेच आमचे सगळे चरे, नावाचा फलक नव्हता घरापुढे, नावाचा फलक नव्हता घरापुढे. कुणीही यावे, 4 क्षण सुखात घालवावे. माधुकरी येत होते, मधुकरी घेऊन जात होते. रामदासी येत होते, भिक्षा घेऊन जात होते. गोरगरीब येत होते, डाळ तांदूळ घेऊन जात होते. विद्यार्थी येत होते, शिक्षित होऊन जात होते. सेवाव्रत बाबांचे खंड त्यात पडत नसे. सेवाव्रत बाबांचे खंड त्यात पडत नसे. स्वयंपाकघरापासून देवघरापर्यंत, स्वयंपाकघरापासून देवघरापर्यंत, ओसरीपासून माझघरापर्यंत, अंगणापासून गच्चीपर्यंत, अंगणापासून गच्चीपर्यंत मुलं बाळं लेकी सुनांचं गोकुळ नांदत होतं. मुलं बाळं लेकी सुनांचं गोकुळ नांदत होतं. ब्रिजवासी कृष्णही आला होता म्हणे गोप गोपी घेऊन. ब्रिजवासी कृष्णही आला होता म्हणे गोप गोपी घेऊन. सर्वसमावेशक बाबा माझे, जोडीला त्यांच्या मामी काका काकू असे, जोडीला त्यांच्या मामी काका काकू असे. केवढा मोठा अनमोल आहे धाडीला जगदीशाने, केवढा मोठा अनमोल आहे धाडीला जगदीशाने. जन्मोजन्मीची शिदोरी दिलीस, तुझ्या ऋणात आम्ही आहे. जन्मोजन्मीची शिदोरी दिलीस, जन्मोजन्मीची शिदोरी दिलीस, तुझ्या ऋणात आम्ही सारे. किती दिलंस आम्हाला तुला ठाऊक आहे ना रे. कालच्या कवितेतले राजा राणी आता झालेत म्हातारे, आणि त्यावेळची ही त्यांची गोष्ट. राणी म्हणते, पृथ्वी गोल आहे म्हणून परत आलो या ठिकाणी. आयुष्याच्या संध्याकाळीही तू राजा आणि मी तुझी राणी. दोघांचं छोटं घरकुल होतं, तीच आहे आज परिस्थिती. दोघांचं छोटं घरकुल होतं, तीच आहे आज परिस्थिती. रुसवे फुगवे भांडण तंट्याला आता अंगात बळ नाही. पत्र फोन आपल्या पिलांचे येतील ना येतील, पत्र फोन आपल्या पिलांचे येतील ना येतील. अलिप्त आपण राहायचं, लक्षात तू ठेवशील. थंडीत गरम स्वेटर अन आल्याचा चहा देईन मी तुला. राणी म्हणते, थंडीत गरम स्वेटर आणि आल्याचा चहा देईन मी तुला. माझ्याही दुखऱ्या पायांवर शाल पांघरशील ना मला. पावसाळ्यात खिडकीपाशी बसून पाऊसधारांचा आनंद लुटू. पावसाळ्यात खिडकीशी बसून पाऊसधारांचा आनंद लुटू. कांद्याची भजी मिळणार नाही तर त्याची फक्त आठवण काढू. चांदण्यांचे खेळ बघत उन्हाळ्यात गच्चीत किती जागवल्या रात्री. चांदण्यांचे खेळ बघत उन्हाळ्यात गच्चीत किती जागवल्या रात्री. आता बाहेरची हवा सुचत नाही आणि घरात झोप लागत नाही. ऋतू बदलले आपल्यासाठी, ऋतू बदलले आपल्यासाठी, मुलंही आपल्यासाठी बदलली. तुला मी अन मला तू, जोडी आपली अभंग राहिली. तुला मी आणि मला तू, जोडी आपली अभंग राहिली. आता याच्यावरती त्या राजाचं उत्तर आहे, पृथ्वी गोल असू दे नाहीतर चौकोनी, तुला काय त्याचं. तुम्ही आमच्या राणी सरकार आणि आम्ही तुमचे राजे. राजा राणीचा भातुकलीचा खेळ नव्याने मांडू. नवी विटी नवीन राज्य, नवी विटी नवराज्य. बरं झालं तुझ्या अंगात बळ नाही, बरं झालं तुझ्या अंगात भांडायचं बळ नाही. केवढं हे माझं भाग्य. अच्छा आता असं लक्षात आलं. राजा राणीचा भातुकलीचा खेळ नव्याने मांडू. नवी विटी नवी राज्य, बरं झालं तुझ्या अंगात भांडायचं बळ नाही. केवढं मोठं माझं भाग्य. टपालाची पेटी ठेवायचीच नाही, टपालाची पेटी ठेवायचीच नाही. फोन तरी कशाला हवा. मोबाईल वापरता येत नाही, मुलांचा विचार तरी कशाला हवा. थंडीमध्ये तू मला स्वेटर द्यायचा आणि मी तुझ्या अंगावर शाल पांघरायची. थंडीमध्ये तू मला स्वेटर द्यायचा आणि मी तुझ्या अंगावर शाल पांघरायची. समीकरण हे बरोबर झालं, पण लवकर उठण्याची शिक्षा मात्र नाही द्यायची. समीकरण हे बरोबर झालं, पण लवकर उठण्याची शिक्षा मात्र नाही द्यायची. अगं वेडे, बाथरूममधनं शॉवर बघ आता,
शॉवरच बघ आता आपला पावसाळा. अगं वेडे, बाथरूम मधला शॉवरच बघ आता आपला पावसाळा. पण कांद्याच्या भज्यांचा का बरं कंटाळा? उन्हाळ्यातल्या चांद चांद रात्री आठवतात ना तुला? कुरकुर करण्याचा तुझा स्वभाव परवडत नाही बघ बुवा मला. ऋतू सगळे तेच आहेत. ऋतू सगळे तेच आहेत, आपली मुलंही आपलीच आहेत. ऋतू सगळे तेच आहेत, आपली मुलंही आपलीच आहेत. म्हातारपणाचं ओझं बाळगतेस ना, म्हणून विचार तुझे बदललेत. म्हातारपणाचं ओझं बाळगतेस ना, म्हणून विचार तुझे बदलले. तर अशा या माझ्या आईच्या कविता म्हटल्या तर बाळबोध आणि अत्यंत साध्या भाषेतल्या. तुमच्या लक्षात आलं असेल की त्या कविता वाचताना सुद्धा तिला बऱ्यापैकी त्रास होत होता. फक्त तो वयाचा प्रकार आहे, याच्या पलीकडे जास्त काही नाही. तिनं अशाच कविता लिहित राहाव्यात अशी आम्हा सर्वांचीच इच्छा आहे. आणि या त्या कवितांच्या कविता घेऊन अजून एक आम्हाला असा व्हिडिओ करता येईल, ही पण इच्छा आहे. हा व्हिडिओ खास तिच्या येत्या वाढदिवसानिमित्त. पुढच्या वाढदिवसाला नवीन कविता घेऊन येऊ अशी आशा आहे. नमस्कार.